एसटी कर्मचाऱ्यांचे राज्य शासनामध्ये विलीनीकरण करण्यात यावे या मागणीसाठी बीड मधील कर्मचारी गेल्या 6 दिवसांपासून आक्रमक आंदोलन करत आहेत। आज चक्क सामूहिक मुंडन करत राज्य शासनाचा निषेध व्यक्त केलाय। आज पुरुष मुंडन करत आहेत तर शासनाने मागण्या मान्य नाही केल्या, तर उद्या महिला देखील मुंडन करतील। एवढे करूनही जर राज्य शासनाला जाग येत नसेल तर शेवटी सामूहिक आत्मदहन करू असा इशारा या कर्मचाऱ्यांनी दिला आहे। आम्ही तब्बल 5 दिवस झालं इथं आंदोलन चालू आहे, तरी सरकार लक्ष देत नाही। त्याच्यामुळे नेमकं विषय म्हणजे काल शासनाने फसवणूक जी आर काढा, त्या जी आरमध्ये कसलेही शासनातील करणं यावर कसली हे नाही। त्याच्यामुळे आज त्याच्या निसर्गात सर्व कर्मचारी आमच्या इथं मुंडन आंदोलनात बसलेले आहेत। शासन आमच्या जखमीवर मीठ चोळत आहे, एकीकडे खाजगी वाहतुकीला परवानगी देत आहे, त्यांच्या आधी सूचना काढू शकते। मग आम्ही तरी काय मागणी करतो? शासनात विलीनीकरण करून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांवर वेतन आणि भत्ते ह्याचीच आधी सूचना मागत होत ना। मग तुम्ही खाजगीला आधी सूचना काढू शकतात तर मग आमचे का नाही काढू शकत नाहीत? हाच माझा शासनाला सवाल आहे। तुम्ही जे तुमचं संपर्क मागं घेणार जोपर्यंत आमची अशी आधी सूचना निघत नाही, शासकीय राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन व भत्ते व एसटीचे राज्य शासनाचे विलीनीकरण, तोपर्यंत आम्ही माघार घेत नाही।